निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। कथा विवेकानंदांच्या. प्रकाशन विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग. अभिवाचन सुश्रुत जोशी, मुग्धा पंढरपुरे आणि वैदेही गोडबोले. भेदभाव नको. नरेंद्र लहान होता तेव्हा भारत 19व्या शतकात होता. समाजात जात या गोष्टीला फार महत्त्व त्या काळी होते. सर्व भारतात जातीभेद फार काटेकोरपणे पाळले जात. नरेंद्राच्या घरातही ते पाळले जात. नरेंद्राचे वडील एक नामांकित वकील होते हे आपल्याला ठाऊकच आहे. त्यांच्याकडे कामे घेऊन सर्वच जातीचे लोक येत. पण गंमत अशी की प्रत्येक जातीच्या लोकांसाठी तिथे स्वतंत्र हुक्का ठेवलेला असे. त्या त्या जातीच्या माणसाने आपापल्या जातीसाठी ठेवलेला हुक्काच ओढायचा अशी प्रथा होती. नरेंद्राला हे मोठे विचित्र वाटे. प्रत्येक हुक्क्यात असं काय वेगळेपणा आहे हे आपण एकदा पाहावेच असे त्याच्या मनात आले. म्हणून एके दिवशी वडील तेथे नसताना एकामागून एक असे सारे हुक्के त्याने ओढून पाहिले. तेवढ्यात विश्वनाथ बाबू तिथे आले. नरेंद्रला हुक्के ओढताना पाहून ते रागावून म्हणाले, नरेन, हे काय चालवलंयस? नरेंद्र म्हणाला, बाबा, तुमच्याकडे येणारी वेगवेगळी माणसं त्यांच्या त्यांच्या जातीचे हुक्के ओढताना मी पाहतो. पण आत्ता मी सगळे हुक्के ओढून पाहिले तर ते एकसारखेच आहेत. येणारी सगळी माणसंही एकसारखीच असतात ना? मग हे वेगवेगळे हुक्के कशासाठी? नरेंद्राच्या या प्रश्नावर विश्वनाथ बाबू निरुत्तर झाले. उच्च नीचता नको. स्वामी विवेकानंद भारत भ्रमण करत असतानाची ही गोष्ट. भ्रमण करीत करीत ते अबूला आले असताना एका मुसलमान वकिलाच्या घरी राहत होते. स्वामीजींना भेटण्यासाठी म्हणून खेतडीचे दिवाण श्री जगमोहनलाल तिथे आले आणि आश्चर्यचकित होऊन स्वामीजींना म्हणाले, स्वामीजी, आपण एक हिंदू संन्यासी आहात अन मग एका मुसलमानाच्या घरी कसे राहता? स्वामीजींना असा भेदभाव मुळीच सहन होत नसे. ते निश्चयी स्वरात उत्तरले, आपल्याला म्हणायचंय तरी काय? मी संन्यासी आहे. मी सामाजिक बंधनांच्या पलीकडे आहे. मी कुठेही जेवू शकतो, कुठेही राहू शकतो. मी सर्वत्र ब्रह्म पाहतो. माझ्या मनात उच्च नीच असे काही नाही. स्वामीजींचा प्रत्येक शब्द आगीच्या गोळ्यासारखा धगधगता होता. जगमोहनलाल अवाक होऊन ते ऐकत होते. मानवता हाच धर्म. या भटकंतीच्या काळातच राजस्थानातील एका रेल्वे स्थानकावर स्वामीजी राहत असताना घडलेला हा प्रसंग. फलाटावरच स्वामीजींचा मुक्काम असल्याने त्यांना वेगवेगळ्या शंका विचारण्यासाठी सतत लोक येत. योग्य उत्तरे मिळून समाधान झाले की ते लोक दुसऱ्यांना स्वामीजींचे ज्ञान, कळकळ याविषयी गौरवाने सांगत. मग ते लोक आपले प्रश्न घेऊन स्वामीजींकडे येत. जवळजवळ 3 दिवस आणि 3 रात्री हा प्रसंग सलग चालू होता. स्वामीजींना शांतपणे भेटावे म्हणून रात्री लोक येत. स्वामीजींची रात्री विश्रांती झाली असेल असं वाटून दिवसभरही लोकांचा गराडा असे. 3 दिवसांनंतर लोकांची गर्दी पांगली. गर्दी संपल्यावर एक गरीब माणूस पुढे आला आणि स्वामीजींना म्हणाला, स्वामीजी, मी आज फलाटावर चांभार काम करतो. मी 3 दिवस बघतोय आपण पाण्याचा एक थेंबही घेतलेला नाही. आपण नुसते बोलत आहात. थकला असाल आपण कितीतरी. स्वामीजींना वाटले की या गरीब माणसाच्या रूपाने जणू देवच समोर उभा आहे. ते त्याला म्हणाले,
बाबा, खरंच थकलोय मी खूप. मला थोडं काही खायला द्याल का? तो चांभार म्हणाला, तुम्हाला काहीतरी द्यावं म्हणून माझाही जीव तळमळतोय. पण मी आहे चांभार. माझ्या हातची भाकरी तुम्हाला कशी देऊ? त्यापेक्षा मी तुम्हाला डाळ आणि पीठ असा कोरडा शिधा आणून देतो. मग तुम्हीच शिजवून खा, म्हणजे विटाळ व्हायला नको. स्वामीजी त्याला म्हणाले, नाही बाबा, नाही. तू भाकरीच दे, ती मी खाईन. त्या चांभाराने घरी जाऊन गरम भाकरी आणल्या आणि स्वामीजींना जेवू घातले. त्याचे ते प्रेम पाहून स्वामीजींना भरते आले. पैशाने गरीब पण मनाने श्रीमंत असणारी अशी किती माणसं भारतातील झोपड्यात राहत आहेत, असा विचार त्यांच्या मनात आला. ते जेवत असताना तिथे काही बडी मंडळी शंका समाधानासाठी आली. पण स्वामीजी चांभाराच्या हातचं जेवण जेवत आहेत हे पाहिल्यावर आश्चर्याने त्यांना म्हणाली, स्वामीजी, आपण एवढे ज्ञानी आणि चांभाराच्या हातचं जेवण जेवता? स्वामीजींनी त्यांचे सगळे म्हणणे ऐकून घेतले आणि मग त्यांना म्हणाले, तुम्ही स्वतःला उच्च जातीचे समजता, पण गेले 3 दिवस रात्र मी बोलत असताना तुमच्यापैकी एकानंही मी काही खाल्लं प्यायलं आहे का त्याची चौकशी केली नाही. या चांभारापाशी जी माणुसकी आहे तिचा थोडाही अंश तुमच्यात नाही, आणि तरी तुम्ही याला हीन समजता? शरम वाटली पाहिजे तुम्हाला असं बोलताना. अवगुण चित्त न धरो. जातपात किंवा जन्मजात उच्च नीचता स्वामीजी मानत नसले तरी एक वेगळ्याच प्रकारचा भेद त्यांच्या मनात शिल्लक होता. खेतडीच्या वास्तव्यात तो कसा दूर झाला याची ही कहाणी. तेथील महाराज अजित सिंह यांनी दरबारी लोकांसाठी एक नृत्याचा कार्यक्रम आयोजिला होता. स्वामीजी त्यांचे पाहुणे असल्याने महाराजांनी त्यांनाही निमंत्रण पाठवले, पण स्वामीजींनी त्यांना स्पष्ट नकार कळवला आणि आपण संन्यासी असल्याने अशा नाचगाण्यांच्या कार्यक्रमाला आपण जाऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं. त्या नर्तकीला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तिला फार दुःख झाले. स्वामीजींच्या नकाराला उत्तर म्हणून तिने सूरदासाचे एक भजन आळवण्यास प्रारंभ केला. प्रभू मेरे अवगुण चित्त न धरो, समदर्शी है नाम तिहारो, चाहे तो दूर करो. हे प्रभू, आपण माझे अवगुण मनात ठेवू नका. आपण सर्वांकडे समभावनेने पाहणारे आहात. लोखंडाच्या एका तुकड्याची मूर्ती बनते तर दुसऱ्या तुकड्यापासून खाटकाचा सुरा बनतो, पण परिसस्पर्श झाला की त्या दोन्ही लोखंडाच्या तुकड्यांचे सोनेच बनते. तसेच हे देवा, आपण माझ्यातील दुर्गुणांकडे न बघता आतील माणसाकडे बघा. आर्तपणे आळवलेले हे सूरदासाचे भजन स्वामीजींच्या कानावर पडले तेव्हा त्यांचे अंतःकरण हेलावले. ते स्वतःशीच म्हणाले, तू संन्यासी आहेस ना? सगळीकडे एकच ब्रह्म पाहतोस ना? मग त्या नर्तकीच्या ब्रह्माला तू असं दूर का लोटतोस? सगळीकडे असणारं ब्रह्म तिच्यातही आहे. या विचारासरशी ते दरबारात धावले आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांनी ते संपूर्ण भजन ऐकले. नंतर त्यांनी त्या नर्तकीला आई असे संबोधून तिची क्षमा मागितली. या प्रसंगाने स्वामीजींच्या मनातील उरलासुरला भेदभावही नष्ट झाला. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.